मागच्या सेशनमध्ये आपण बघितलं की कसं आपण टोटल रेव्हेन्यू कॅल्क्युलेट केला आणि इन्स्टेड ऑफ बाकीच्या टेबलमध्ये कॅल्क्युलेटेड कॉलम्स म्हणून यूज करण्याऐवजी आपण रिलेटेड फंक्शन यूज केलं आणि त्यानंतर समेक्स फंक्शन यूज केलं. आता आपल्याकडे दोन अजून रिक्वायरमेंट की जिथे आपल्याला टोटल कॉस्ट काढायची प्रोडक्टची आणि त्यानंतर त्याचं प्रॉफिट काढायचं टोटल किती इयर ऑन इयर म्हणजे प्रत्येक वर्षी किती प्रॉफिट झालं ते काढायचं जर असेल तर त्यासाठी काय करावं लागेल. त्यासाठी आपण एक नवीन मेजर क्रिएट करूया. त्याला नाव देऊया आपण टोटल कॉस्ट आणि याच्यात आपल्याला आता समेक्स फंक्शन यूज करायचं आहे कारण की काय करायचं आपल्याला ॲग्रिगेट टोटल व्हॅल्यू करायचे त्यासाठी सेल्स डेटा हा टेबल कन्सिडर करायचा अगोदर आणि त्यानंतर म्हणजे आपण टोटल कॉस्ट काढण्याचं सूत्र किंवा फॉर्म्युला जे म्हणतो आपण की ते कसं असतं की ऑर्डर क्वांटिटी किती असतील आणि त्याच्या अगेन्स्ट त्याची प्रोडक्ट कॉस्ट किती आहे ती घ्यायची आपल्याला. तर त्यासाठी आपल्याला आपल्याला काय घ्यावं लागेल आपल्याला इथे आता ऑर्डर क्वांटिटी. आता ही ऑर्डर क्वांटिटी आपली आहे सेल्स टेबलमधून आणि याच्यानंतर आपल्याला काय करायचं ते मल्टिप्लाय करावं लागेल. आता मल्टिप्लाय कुठून करायचं आपल्याला प्रोडक्ट टेबलमधून. आता प्रोडक्ट टेबल जो आहे त्याच्यात आपली कॉस्ट आहे म्हणून आपल्याला काय करावं लागेल रिलेटेड फंक्शन यूज करावं लागेल आणि मग याची प्रोडक्ट कॉस्ट. आता प्रोडक्ट कॉस्ट कुठे आहे आपली तर प्रोडक्ट कॉस्ट आहे ती या प्रोडक्ट लुकअप टेबलमध्ये. कारण रिलेटेड जर नाही यूज केलं तर आपण ते हे प्रोडक्ट लुकअप जी कॉस्ट आहे ती घेऊ शकत नाही आणि त्यासाठी आपल्याला हे रिलेटेड फंक्शन यूज करणं गरजेचं आहे. हे ब्रॅकेट कम्प्लीट करायचं आहे आणि त्यानुसार आपलं आता हे झालेलं आहे म्हणजे आता आपलं प्रोडक्ट कॉस्ट जे आहे ती ऑर्डर क्वांटिटी इंटू रिलेटेड कॉस्ट अशी आलेली आहे. आणि आता आपण इथे बघितलं आता हे टोटल कॉस्ट आलेली आहे. आता आपण टोटल प्रॉफिट काढायचे. टोटल प्रॉफिट काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल की एकतर आपली काय आहे टोटल रेव्हेन्यू काढलेलं आहे आणि टोटल कॉस्ट. आता टोटल रेव्हेन्यू मायनस टोटल कॉस्ट म्हणजे आपलं टोटल प्रॉफिट येईल. तर प्रॉफिट काढण्यासाठी एक नवीन मेजर क्रिएट करूया. तर टोटल प्रॉफिट म्हणायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला काय म्हणायचं आहे रेव्हेन्यू घ्यायचं आहे आपल्याला टोटल रेव्हेन्यू मायनस कॉस्ट जी आपली टोटल कॉस्ट आलेली. हे केल्यानंतर फक्त हे सबस्ट्रॅक्शन करायचं आहे टोटल रेव्हेन्यू मायनस टोटल कॉस्ट. आता आपल्याला इयर वाईज हे प्रॉफिट दाखवायचं आहे तर त्यासाठी आपण कॅलेंडर लुकअपमधून एक सध्या इथे एक मॅट्रिक्स ॲड करतो मी आणि ह्या मॅट्रिक्समध्ये मी आपला कॅलेंडर लुकअप टेबलमधून एक इयर जे फील्ड आहे ती इथे घेतोय ॲज अ रो. आणि याच्यात आपल्याला काय करायचं आहे टोटल प्रॉफिटचा जो आहे तो जो मेजर आपण क्रिएट केला आहे तो आपण इथे टाकूया. तर अशा पद्धतीने हे टोटल प्रॉफिट इयर वाईज इयर 2020 21 22 किती आलेलं आहे ते असं दिसतंय. अशा पद्धतीने आपण हे समेक्स फंक्शन्स आणि रिलेटेड फंक्शन्स यूज करू शकतो आणि प्रॉफिट आणि टोटल रेव्हेन्यू आपण जसे कॅल्क्युलेट केले त्या पद्धतीने आपण हे सर्व गोष्टी कॅल्क्युलेशन्स करू शकतो विथ द हेल्प ऑफ दिस डॅक्स फंक्शन्स. आता हे जवळपास डॅक्स आपलं संपत आलेलं आहे. अजून एक शेवटचं सेक्शन राहिलं आहे टाइम इंटेलिजन्स तो आपण पुढच्या सेशनमध्ये बघूया.